निलेशजी, राजकारणामध्ये खरं तर दोस्ती आणि दुश्मनी असं काय समीकरण नसतं. या आजपर्यंत महाराष्ट्राचं राजकारण जर पाहिलं तर ते नेहमीच समोर आलंय. पुढील काळात उद्धव ठाकरेंची शिवसेना आणि सिंधुदुर्गातील राणे अर्थात भाजपा हे एकत्र बसलेलं चित्र या जिल्ह्याला पाहायला भेटेल का? साहेब, काय झालं, मागून आवाज येत होता. प्रश्न जरा आपण जरा परत विचारा प्लीज. सॉरी. निलेशजी, माझा प्रश्न असा होता की राजकारणामध्ये खरं तर दोस्ती आणि दुश्मनी असं कुठलं समीकरण नसतं. हे आजपर्यंतच्या राजकारणाला ज्या काही घडामोडी घडल्या ते दाखवून दिलेलं आहे. इथून पुढील काळात शिवसेना विरुद्ध राणे म्हणजे उद्धव ठाकरेंची शिवसेना विरुद्ध राणे हे चित्र जे काही महाराष्ट्रानं पाहिलंय, सिंधुदुर्गानं पाहिलंय, हे चित्र पुढील काळात पाहायला भेटेल का की दोस्तीचं चित्र पाहायला भेटेल? नेमकं प्रश्नाचं उत्तर मला अपेक्षित आहे. सायनाजी, पहिलं तर एक दुरुस्त करतो की आता उद्धव ठाकरेंकडे शिवसेनाच राहिली नाही. तो आता गट राहिलाय, फक्त मित्रमंडळ म्हणू शकतो. दुसरी गोष्ट साहेब, आम्ही कधीही उद्धव ठाकरेंशी दोन हात करावं अशी आमच्या मनामध्ये इच्छाही नाही, कधी वाटलंही नाही. पण काय होतं, रोज उठून ते कोणतरी अंगावर सोडतात आणि भाषा अशी वापरली जाते की ते आम्ही ऐकून घेऊ शकत नाही. असं एकही उदाहरण तुम्हाला सायनाथजी दिसणार नाही किंवा तुमच्या कुठल्या रेकॉर्डमध्ये नसेल की आम्ही इनिशिएटिव्ह घेऊन त्यांच्या अंगावर गेलो. कधीच नाही. त्यांची लोक जेव्हा आमच्या साहेबांबद्दल, अच्छा माझ्याबद्दल बोला, मला मान्य आहे, पण माझ्या साहेबांबद्दल जर तुम्ही खालच्या थराला जाऊन बोलणार असाल तर ते मी कधी मान्य करू शकत नाही. आणि म्हणून मी भाषा बदलतो. ती जे भाषा वापरतात त्या भाषेतच मी उत्तर दिलं पाहिजे. मी काल पण कुठेतरी बोललो, समोरचा माझ्याकडे तलवार घेऊन येतोय, मला दिसतोय तो चाल करतोय, आणि मी जर त्याच्या हातात अगरबत्ती दिली किंवा माझ्या हातात जर फक्त अगरबत्ती असेल तर तशी लढाई होऊ शकत नाही. आमचं आमचं नुकसान होईल आणि म्हणून आमच्या कार्यकर्त्यांचं नुकसान होईल. हे फक्त लढाई आमची आणि कोणाची नाही. अशा आम्ही कधी ठाकरेंच्या विरोधात, अहो बाळासाहेब ठाकरे आमचं दैवत आहे, आजही आहे, पुढेही असणार आहे. कधी ठाकरे कुटुंबाला आमच्यामुळे नुकसान व्हावं आम्ही कधीच तसं आम्ही विचारही केला नाही. पण आमच्या घरावर लोक पाठवणं, घर तोडावं, म्हणजे एवढं खालच्या थराचं राजकारण. 50 अधिकारी पाठवायचे, 50 पोलीस पाठवायचे, राणे साहेबांचं घर तोडा, काही करा पण राणेंचं घर तोडा, तिघांपैकी एकाला अडकवा, घरात कोणी नसताना 500-1000 लोक पाठवायची आंदोलन करायला. अहो घरात लहान मुलं आहेत, घरात महिला आहेत, असे असताना अच्छा आम्ही तिघही घरात नव्हतो. आता मला सांगा साहेब, एवढा जर त्यांचा आमच्यावर आकस असेल, आम्हाला उत्तर तर देणं भाग आहे. आमच्याकडून कधीच, मी जसं अगोदरही बोललो, आम्ही इनिशिएटिव्ह घेतला आणि ठाकरेंचं नुकसान करायला गेलो असं एकदाही नाही. पण आमचं घर तोडण्यापासून, कोर्टामध्ये वेगवेगळ्या केसेसमध्ये अडकवण्यापासून अनेक गोष्टी ठाकरेंनी आमच्या विरोधात केल्या आणि म्हणून आम्ही त्याच भाषेत त्यांना उत्तर देतो. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.